अमृत महोत्सव के उपलक्ष्य में शहर के देवता फाउंडेशन की ओर से 13 से 15 अगस्त के बीच विभिन्न कार्यक्रमों का आयोजन किया गया है। फाउंडेशन की ओर से 13 अगस्त को सीनियर सिटीजन के लिए स्कूटर रैली का आयोजन किया गया। इसमें कुल 75 सीनियर सिटीजन उपस्थित रहेंगे। 14 अगस्त को शहर के स्कूली छात्रों के लिए जवाहर वस्ती गृह में भव्य लेजिम प्रतियोगिता का आयोजन किया गया है। इसी के साथ 15 अगस्त को महारैली का आयोजन किया गया है। यह महारैली शुभारंभ जवाहर वस्ती गृह में होगा और समापन धर्मपीठ पर होगा। नमस्कार, देवता लाई फाउंडेशन तर्फे आम्ही या अमृत महोत्सवामध्ये पार्टिसिपेट करतो आहे आणि खूप छान गव्हर्नमेंट जे गाईडलाईन्स दिले की तुम्ही कल्चरल विविध कल्चरल प्रोग्राम्स घ्या, तर त्याच्यात पण आम्ही पार्टिसिपेट करतो आहे। 13, 14, 15 ऑगस्ट तिन्ही दिवस छान प्रोग्राम्स आहे, आमचे युनिक कन्सेप्ट्स आहे। 13 ऑगस्टला आम्ही खूप छान सिनियर सिटीझन रॅली काढतो आहे ओवर 60, आणि ओवर 60 म्हटलं तरी 80-90 इयर्सचे पण इंटरेस्टेड आहे या रॅलीमध्ये भाग घेण्यासाठी। तर नागपुरात रामदासपेठ ते लोकमहोत्सव एक छोटाच डिस्टन्स, पण सगळ्यांच्या हातात तिरंगा घेऊन ही एक तिरंगा रॅली आम्ही काढणार आहोत। 14th ला खूप छान आम्ही लेजिम स्पर्धा घेतो आहे, इंटर स्कूल कॉम्पिटिशन, आणि नागपूरच्या सगळ्या NMC स्कूल्स किंवा ZP स्कूल जिथे पण हा एक ॲज अ स्पोर्ट खेळला जातो त्याला अजून प्रोत्साहन देण्यासाठी आणि लोकांना दाखवण्यासाठी की काय असतं लेजिम, कसे स्कूल्स प्रिपेअर करतात, तर ती कॉम्पिटिशन आम्ही 14th मॉर्निंग, आणि 15th ला आपले इंडिपेंडन्स डेज आहे, सो तिथे महारॅली, आमचं 1 रुपये दान कॅन्सरमुक्त अभियान याचं समापन होणार आहे त्या दिवशी, आणि त्याच्यात पण आम्ही वॉक आणि 2-व्हीलर आणि सायकल रॅली काढणार आहे आणि आमचं अवेअरनेस करणार आहे की तुम्ही पण कॅन्सर पीडित मुलांसाठी आम्हाला मदत करा। प्रत्येक घरात, प्रत्येक दुकानात, प्रत्येक शाळेत, पोलीस स्टेशनपासून तर सगळीकडे आम्ही प्रयत्न करून राहिलो की 1 रुपया द्या, तुम्ही कॅन्सरच्या मुलांसाठी 1 रुपया मदत करा, आणि आम्ही त्याचं जे काही करणार आहे कॅन्सरच्या मुलांसाठी इंजेक्शन लागलं किंवा बाकी खर्च तो आम्ही पुरवून राहिलो त्यांना। आत्तापर्यंत जवळपास कॅशमध्ये जर 5.5 लाखाच्या वर जमा झाले आहे आणि ऑनलाईन 14.5 लाख रुपये जमा झाले आहेत, आणि आता 15 दिवसाचे जे बॉक्स ओपन होणार आहे त्याच्यामध्ये तेवढंच पूर्ण रक्कम तयार होईल, आणि याच्यात 2-3 तरी ऑपरेशन करू आम्ही या वर्षात, आणि 1 वर्षाचा तरी खर्च या मुलांचा आम्ही करू शकू एवढी प्रोसेस झाली आहे। NBC न्यूज के लिए कैमरा पर्सन अखिलेश भरद्वाज के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट।